की हैता कोण रे? अरे हैता रे सावतांचा. खयच्या सावताचा? अरे ते खालच्या वाडीत बघ त्या सावतांचा. खरंच रे? अरे होय रे, मी किती वेळा बघलोय त्याका. हय काय करता रे? अरे त्यांना ऑनलाईन क्लास असतात त्याचे. ते घराकडे रेंज गावना नाही ना म्हणून तकडे येता. हा पण तुका कसा माहिती रे? अरे माका सगळा माहित असता रे. तुला मेला वास काढू त्यामुळे तुका सगळं माहिती असताला. म्हणजे तुका काय वास येणार नाही? मका तुझ्यात को वास येणार ना? आता माका माहित आहे मेरा 4 पोरा बळसून गेली ना तर पळून जातो तुझ्या वासान. तुझ्या वास काढू तियात वास काढू. तुका सोड गबलो. तियात मेला वास. थोबाड बाबा थोबाड. अरे तियात बघ तुझ्या गबलो ती वास काढू. आरसो फुटतो वास काढ तू वास काढ. अरे माझ्या मामाचा गणपती खाया. तुमचा मामा कोण पण? अरे ते खालच्या वाडीतले सावंत ना, तो माझा मामा. तो तुझा मामा त्यांचो गणपती ना? हा तो बघ काय गणपती त्यांचो खया. होय. ए खयचो गणपती ह्यो काय? तो नाही गो त्याच्या बाजूचो. ह्यो काय? तो नाही त्याच्या बाजूचो. ह्यो गो मी नाही यो. हा काय बरं मा? झाडे खडे. अरे गणपती वगैरे हो. ताबूक सरळ दामरी. ह्याचा मिळाला काय तर आता. हा पोरा बघून होत. म्हणे हा अरे ह्या वर्षी गणपती कोण नाही काय रे? कोण नाही रे? कोरोनामुळे कोण नाही. अरे एक विचारू. हा विचार मध्ये. मी रे चला. तू हो चला पण तुका टाइम हा? असं म्हणजे चला उद्यापासून येतो. नक्की हा? हो योग लाग. चला चला आताच बसले तरी चालता. चला चला. हा आज बघते गणपती. मस्त बनेला गणपती. हा फक्त डायमंडचं तितक्या बघ. हा चला. आणि माका धोतार ना ऑरेंज कलरचा होया. करूया करूया ऑरेंज. नाव काय रे तुझा? मनोज. माझा नाव अक्षय. आणि माझा निरंजन. माझं एक काम होतं तुझ्याकडे. सांग मग काय ता. माका चिबूड लय आवडतो. हा. पण आमच्याकडे थंय गावनच नाही रे. हय खय गावतात काय? माझ्याकडे असं 50 घे होय काय? हे याच्याकडे मला खराब असतो. होय ह्याच्याकडले खराब होत. चिबूड ना उद्या आडून देतो. चलात ना. होय माय जाय ना तुम्ही हे काय करतात? अरे काल त्यांनी चिबूड सांगल्या ना म्हणून चिबूड होरा गेलो. मी आहे सर चिबुडत नेऊ गेलो. मी पहिलं बघलं चिबूड मियात नेतलं. पहिलं मी बघितलं मी नेतलं. ए पहिलो मी बघले चिबूड मी नेतलं. नाही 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 मिया बघलंय मियात नेतलं. नाही नाही पहिलं मी बघितलं मी नेतलं. माका त्यांनी सांगल्या मी नेतलं चिबूड. ए त्यांनी माका सांगलं मी नेतलं पहिलं. माका त्यांनी सांगलं तुम्ही बाजू कुरवलं तुमचं कसं काय कळतं? माका सांगलं त्यांनी. माका सांगलं नाही नाही माका सांगलं मी बाजू कोण होते मी होते तिच्या. तू खय बाजू करतो? तुझ्या बाजू मी बसले बाजू. हो पण माका सांगलं नाही त्यांनी. माका सांगलं त्यांनी. बघलं चिबूड मी पहिलो. पहिलं बघलं मी या. कधी बघलो? तुझ्या बाजू बसले तो.
चिबूड खाय आपण अरे धर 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 का धर धर काय मेला माझं पीठ फुकट घालायलं बघून धाव मारे गे आये चिबूड तो बघ पाय लागा गोड होतो साखर होती तोंडावर मारतो गाडी झाड काढते गाडी काढते हसलाच नसताना चांगला होता. अरे माका सगळं माहित असता रे त्या मेल्या वाच कांडू म्हणजे ऍक्शन सगळी ऍक्टिंग ये मध्ये जाते ऍक्शन बघता कसं असे करता तू गेली अशी फिरत अशी लक्ष्मण बेडे लक्ष्मण बेर्डे असे करता बा ओके चल ओके चल ओके ओके थोबाड बघ वाच कांडे घाबरो चल आरसो फुटतो हसतात कशाला काय राहू घे चल घे हस बाजू नाव काय रे तुझा? मनोज माझं एक नाव काय रे तुझा?
मनोज. माझं नाव अक्षय. नाव काय तुझं रे? मनोज. माझं नाव अक्षय. मस्त गणपती. ए माझं एक काम होतं तुझ्याकडे. सांग गो काय ता. माका ना चिबू खूप हा हे मस्त दिसतंय. डोळ्यात घालू नको. अरे छान लागतं डोळ्यात. आता हे ठेव डोकं. नाही डोक्यावर कट करून ठेवलं.